हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे ग्रीन टी. सोप्या पद्धतीने ग्रीन टी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पाणी उकळत घातलेलं आहे. हे आपल्या चहा प्यायच्या कपानं 1 किंवा 1.5 कप पाणी आहे. हे पाणी आता तापायला घातलेलं आहे. या पाण्याला थोडीशी वाफा निघेपर्यंत म्हणजे एक छोटी उकळी येईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. हे आपलं पाणी तापलेलं आहे. हे पाणी आपण एका गॅस बंद करून हे पाणी आपण ग्लासमध्ये घ्यायचं आहे. ग्लासमध्ये घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला ग्रीन टी टाकायची आहे. हे एवढंच साधारण 1.5 कप तरी पाणी आहे चहा प्यायच्या कपाने. यामध्ये ही माझ्याकडे गाला ग्रीन टी आहे. ही यामध्ये ही अशी काढून घ्यायची आहे. काढून घेतल्याच्या नंतर हे उकळ आलेल्या पाण्यात ही ग्रीन टी अशी 2 मिनिटासाठी अशी डुबवून ठेवायची आहे. ही म्हणजे माझ्याकडे गाला कंपनीची ग्रीन टी आहे आणि लेमन फ्लेवर आहे. ही ग्रीन टी अशी थोडा वेळ डुबवून ठेवायची, शेक करायची, अशी ढवळून घ्यायची. त्याला छान कलर येतो तो आणि टेस्ट पण येते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चम्मच हनीसुद्धा घालू शकता आणि हे पिऊ शकता. आपल्या शरीरासाठी हे खूप छान आहे. नक्की ट्राय करा. माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. हे बघा किती छान कलर आला आहे तो. ओके, थँक्यू. बाय बाय.